Hello students, today's lecture we are going to see next question in the lesson FUR. Previous lecture मध्ये आपण काही क्वेश्चन पाहिलेले होते. त्यानंतर आता आपण पुढचे क्वेश्चन जे आहेत की विच आर इम्पॉर्टंट फॉर द एक्झाम, तर ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, क्वेश्चन इज ड्रॉ कॅरेक्टर स्केच ऑफ सुझॅन अँड एलोनार. We have seen information about Suzanne and Eleanor in the summary as well as in the previous question also. Now let us see. First at all, FUR is a very beautiful story, and in that story that shows the pathos of human nature. तर फर हा जो लेसन आहे बघा, तर या फर लेसन आहे किंवा स्टोरी आहे, तर ती स्टोरी ब्युटिफुल आहे. त्याचबरोबर ती पॅथॉस ऑफ ह्युमन नेचर. पॅथॉस म्हणजे मानवी जीवनातलं जे काही पॅथॉस आहे, करुणा आहे, तर ती या प्रश्नामधून लेखक सांगायचा प्रयत्न करतायत स्टोरीमधून. वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट थीम विच इज प्रिव्हेलंट इन फर. थीम, व्हॉट इज द थीम? थीम मीन्स मेन कंटेंट ऑफ द लेसन. लेसनचा मेन कंटेंट जो आहे पॅथॉस किंवा मोस्ट इम्पॉर्टंट थीम विच प्रिव्हेलंट इन फर. मानवी जीवनातली जी काही मोस्ट इम्पॉर्टंट असं गोष्ट असते पॅथॉस, तर तीच या प्रिव्हेलंट, आणि ती पण कशी आहे, प्रचलित अशी पॅथॉस मानवी जीवनातलं लेखकाने वर्णन केलेलं आहे या लेसनमध्ये. फर इज अ किनशिप व्हर्सेस कॉन्व्हेनियन्स. तर व्हॉट इज फर? फर इज किनशिप व्हर्सेस कन्व्हेनियन्स. म्हणजे फरमधून आपल्याला दोन गोष्टी लेखकांनी सांगितलेल्या आहेत. म्हणजे फ्रेंडशिप पण आहे आणि रिव्हेंज पण आहे. दोनही गोष्टी, फ्रेंडशिप ही कशावर डिपेंड असतं किंवा रिव्हेंज कशामुळे होतं, हे ते आपल्याला सांगतायत धड्यामधून. इन दिस स्टोरी द बॉन्ड ऑफ फ्रेंडशिप अंडरगोज चेंज ओव्हर द इश्यू ऑफ बर्थडे प्रेझेंट. व्हॉट इज हॅपनिंग इन द स्टोरी? काय होतंय बघा, बॉन्ड ऑफ फ्रेंडशिप. सुझॅना आणि एलोनार यांचं जे बॉन्ड आहे किंवा यांचं जे फ्रेंडशिप आहे, तर ते काय होतंय आपल्याला, दॅट चेंजेस ओव्हर द इश्यू ऑफ बर्थडे प्रेझेंट. बर्थडे प्रेझेंटमुळं दोघांच्याही फ्रेंडशिपमध्ये काय होतंय बघा, दोघांची फ्रेंडशिप जी आहे तर ती तुटते, कमी होते. देअर अकर्स रिव्हेंज इन द फ्रेंडशिप. सुझॅन अँड एलोनार आर द मेन प्रोटॅगनिस्ट ऑफ द स्टोरी. तर बघा, कॅरेक्टर स्केच विचारले आपल्याला सुझॅन आणि एलोनार यांच्याबद्दल. तर दीज आर द मेन प्रोटॅगनिस्ट ऑफ द स्टोरी. मेन प्रोटॅगनिस्ट मीन्स मेन कॅरेक्टर ऑफ द स्टोरी. स्टोरीचे ते मेन कॅरेक्टर्स आहेत. बोथ ऑफ देम शेअर अ डीप बॉन्ड ऑफ फ्रेंडशिप. When lessons start, at that time we see that there was a deep bond of friendship with Eleanor and Susan. दोघांच्याही मध्ये, एलोनार असेल आणि सुझान असेल, दोघांच्याही मध्ये जे बॉन्डिंग आहे फ्रेंडशिपचं, ते तर ते कसं आहे, एकदम छान आहे. सुझॅन वॉज नॉट ओनली सेल्फिश टुवर्ड्स हर फ्रेंड बट टुवर्ड्स हर अंकल टू. तर सुझॅन जी आहे, दॅट वॉज शी वॉज अ व्हेरी सेल्फिश गर्ल, अँड ती तर सेल्फिश होतीच, परंतु कोणाबद्दल होती, टुवर्ड्स हर फ्रेंड ॲज वेल ॲज हर अंकल. अंकल बरोबर पण ती सेल्फिश होती, फ्रेंड्स बरोबर पण ती सेल्फिश होती. सेल्फिशनेस कॅन बी कन्सिडर ॲज अनादर थीम ऑफ द स्टोरी. मग सेल्फिशनेस हा काय आहे, तर अनादर थीम आहे स्टोरीचा. आणि फर्स्ट थीम हा कोणता होता, तर दॅट वॉज द प्रिव्हेलेंट थिंग्स इन द सोसायटी, प्रिव्हेलेंट थिंग्स इन द पीपल. लोकांच्या मध्ये रुजू असणाऱ्या काही प्रचलित गोष्टी. आणि सेकंड काय होतं, तर सेल्फिशनेस. सुझॅन आणि सुझॅनचा अंकलबद्दल आणि एलोनारबद्दल असणारा सेल्फिशनेस. Selfishness can be considered as another theme of the story. Susan's selfish nature turned their bond of friendship into a bitter one. Then what happens? Her bond of friendshipness change into bitterness. Bitterness म्हणजे काय, कडवटपणा, अनफ्रेंडलीनेस. मग तिचं सेल्फिशनेसमुळे काय झालेलं आहे, एलोनार आणि सुझॅन यांच्यामध्ये बिटरनेस आलेला आहे. ॲज फार ॲज एनी रिलेशनशिप वॉज कन्सर्न, शी वॉज सेल्फिश इव्हन टुवर्ड्स हर अंकल. In the story, Suzanne is selfish with her uncle as well as her friend, as she did not care for him out of love but was in touch with him as he was well off. तर she only want her uncle
बर्ट्राम, तिला फक्त बर्ट्राम हवे असतात. कशासाठी? बिकॉज ही वॉज व्हेरी रिच मॅन, ही वॉज व्हेरी वेल ऑफ मॅन, अँड दॅट इज वाय शी ओनली वॉन्ट हिज मनी अँड हिज ऑल थिंग्स. आणि ती त्याच्यासाठी बर्ट्राम यांच्या बरोबर काय करायची? चांगलं वागायची. सो इनॉर्मोसली रिच दॅट वी हॅव नेव्हर लेट द रिलेशनशिप ड्रॉप आउट ऑफ साईट. These lines clearly depict the fact that. मग त्या लेसन मध्ये एक लाईन आहे बघा, सो इनॉर्मसली रिच दॅट वी हॅव नेव्हर लेट द रिलेशनशिप ड्रॉप आउट ऑफ साईट. म्हणजे ही जी लाईन आहे बघा, तर ती त्या लेसन मधली अतिशय महत्वाची लाईन आहे. सो इनॉर्मसली रिच मीन्स बटराम वॉज व्हेरी रिच मॅन अँड वी हॅव नेव्हर लेट द रिलेशनशिप ड्रॉप आउट ऑफ साईट. अँड बिकॉज ऑफ रिचनेस, त्याच्या श्रीमंतपणामुळं जी सुजान होती, तर ती त्याला त्याच्या आयुष्यातून कधीच बाजूला करत नव्हती, तर त्याचा ती हमेशा काय करायची? फायदा घ्यायची. These lines greatly depict the fact that Susan and her family are in touch with her uncle as he is rich. मग ती लाईन जी आहे बघा, स्पेसिफिक लाईन कोणती? सो इनॉर्मसली रिच दॅट वी हॅव नेव्हर लेट द रिलेशनशिप ड्रॉप आउट ऑफ साईट. ही लाईन आपल्याला काय सजेस्ट करते? सुझॅन अँड हर फॅमिली आर इन टच विथ हर अंकल ॲज ही इज रिच. तर ते अंकल रिच असतात म्हणून त्यांची फॅमिली ही त्यांच्याबरोबर ती काय करते? चांगलं राहते. इव्हन हर फॅमिली इज पोर्ट्रेड ॲज सेल्फिश अँड द ट्रू प्रेडिक्टमेंट ऑफ ह्युमन नेचर. अँड सुझॅन्स फॅमिली वॉज ऑल्सो पोर्ट्रेड हिअर ॲज अ सेल्फिश. तिची फॅमिली सुद्धा कशी होती? सेल्फिश होती. अँड द ट्रू प्रेडिक्टमेंट ऑफ ह्युमन नेचर इज रिव्हील इन अ ब्युटिफुल मॅनर बाय साकी. आणि ट्रू नेचर ऑफ ह्युमन बिहेवियर, मग मानवी स्वभाव जो असतो, तर त्या मानवी स्वभावाचं खऱ्या अर्थानं चित्रण जे आहे, तर फर या लेसन मधून साकी यांनी केलेलं आहे. नेक्स्ट पॅराग्राफ. ही रिफ्युजल मार्क्स अ चेंजिंग पॉइंट इन द स्टोरी as Eleanor, on realizing the true nature of her friend, decides to revenge from her, which is one of the prominent theme of the story. प्रॉमिनंट थीम ऑफ द स्टोरी, स्टोरीचं प्रॉमिनंट असं थीम काय आहे? की एलोनॉर रिअलायझेस द ट्रू नेचर ऑफ हर फ्रेंड. एलोनॉर रिअलायझेस द ट्रू नेचर ऑफ सुझॅन. तिला तिचा खरा स्वभाव समजला. अँड देन शी डिसाइडेड टू टेक रिव्हेंज फ्रॉम हर. आणि त्यानंतर एलोनारने तिच्यावरती काय केलंय? रिव्हेंज घ्यायचं ठरवलंय, शत्रुत्व तिच्यावरती करायचं ठरवलं. आणि आपण बघतो समाजात ह्या गोष्टी प्रचलित असतात. जर सगळे एकमेकांशी चांगले वागले तर ठीक आहे, जर एकमेकांशी वाईट वागलं तर नक्की साहजिकच स्वार्थ जो आहे तर तो प्रत्येकांच्या मध्ये असतो. हेच लेखकांना ह्या स्टोरीमधून समजून सांगायचंय. अँड दॅट इज वाय दिस इज द प्रॉमिनंट थीम ऑफ द स्टोरी. द fabricates an emotional story because of which Suzanne's uncle gave her that expensive fur which Suzanne desired. द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, यांच्यामध्ये रिव्हेंज का निर्माण होतं बघा, तर सुझॅनला जे फर हवा असता, तर तो फर जो आहे तर ती एलोनॉर स्वतःला घेते. आणि तेच एक रिव्हेंज या स्टोरीमध्ये फ्रेंडशिपमध्ये दिसून येते. शी लाईज दॅट हर बर्थडे इज बिफोर सुझॅन्स ॲज शी न्यू दॅट her uncle, on hearing her plight, will gift her that fur. Then that was the plan of एलोनार. एलोनारचा तो प्लॅन होता कशासाठी? सुझॅनवरती रिव्हेंज करण्यासाठी, की तिने अंकलला सांगितलं की माय बर्थडे इज बिफोर द सुझॅन्स बर्थडे अँड आय वॉन्ट अ गिफ्ट ऑफ फर. मला फर हे गिफ्ट हवं आहे अँड यू कॅन गिव्ह अ गिफ्ट टू सुझॅन अ फॅन. आणि तुम्ही सुझॅनला फॅन हे गिफ्ट देऊ शकता. म्हणजेच या ठिकाणावरून काय लक्षात येत आहे बघा, तर एलेनॉरचं जे सेल्फिशनेस आहे तोही तिच्या मैत्रिणीबद्दल या ठिकाणी दिसून येतोय. नॉट ओनली दिस, शी also convinced him that he should gift Suzanne a fan. She knew very well that her friend despite that as a gift, but she deliberately convinced him to buy that particular gift. मग तिने तेच पर्टिक्युलर गिफ्ट जे आहे फॅन, हेच गिफ्ट तू काय कर, अंकलला सांगितलं तुम्ही काय करा, सुझानला द्या. Later on, when Suzanne realizes that her uncle has given her best friend that fur. Later what happens? Later Suzanne understand. नंतर सुजानच्या पण लक्षात येतं. She realizes that her rich uncle Bertram has given Eleanor a fur. एलोनारला अंकलने फर दिले. ही गोष्ट जेव्हा सुजानच्या लक्षात येते, शी सेप्स ॲट दॅट टाइम
she became very unhappy. ती खूप अनहॅपी बनते. शी बिकेम सॅड. हेन्स एलेनार डिसाइड हेन्स एलेनार डिसाइड टू टेक. मग अशा पद्धतीनं एलेनार काय करते, मग एलेनॉर सुद्धा काय करते, रिव्हेंज घ्यायचं ठरवते. कोणावरती, तर सुझॅनवरती. तर नेक्स्ट पॅराग्राफमध्ये आपण ते बघूयात. Eleanor decides to take revenge from her best friend on confronting the reality. That Eleanor also want to tell her friend the reality, what happened with Suzanne, uh, because of related to फॅनच्या संदर्भात काय झालं, फरच्या संदर्भामध्ये काय झालं. तर हे सगळं एलेनॉर सुझानला एलेनॉरने सुझानला सांगितलं. का बरं? बिकॉज शी वॉन्टेड टू टेक अ रिव्हेंज फ्रॉम हर बेस्ट फ्रेंड. Suzanne's refusal to do a favor on her friend changes their equation. Then Suzanne's mind also changed related to एलोनार. सुजानच्या मनामध्ये सुद्धा एलोनार बरोबर काय झालेलं आहे, चेंज झालेला आहे. देअर अकर्स अँड रिव्हेंज बिटवीन सुझॅन अँड एलोनार. सुझॅन आणि एलोनार यांच्यामध्ये रिव्हेंज निर्माण झालेला आहे. द सेंट्रल थीम ऑफ द स्टोरी इज thus that there is an imbalance between the sacrifice. सेंट्रल थीम कोणता आहे बघा, इम्पॉर्टंट थीम वेगळं आणि सेंट्रल थीम म्हणजे काय, तर मध्यवर्तीची कल्पना आहे. मध्यवर्ती जो सब्जेक्ट आहे तर तो काय आहे, इम्बॅलन्स. सुझॅन आणि एलोनार मध्ये झालेला इम्बॅलन्स. सॅक्रिफायसेस विथ वन फ्रेंड हॅज अग्रीड टू डू फॉर अनादर. आणि सॅक्रिफाईस बघा, फ्रेंडमध्ये कोणती क्वालिटी असली पाहिजे, देअर शुड बी सॅक्रिफाईस. एकमेकांसाठी समर्पण फ्रेंडने केलेलं पाहिजे. बट हिअर वी सी, आपल्याला काय दिसून येते की देअर इज अ नो सॅक्रिफाईस बिटवीन एलोनार अँड सुझॅन. वन फ्रेंड हॅज अग्रीड टू डू फॉर वन अनादर. अँड बोथ दोघांच्याही मध्ये काय झालेलं आहे, तर अनफ्रेंडलीनेस तयार झालेला आहे. द रिअलायझेशन ऑफ द सेल्फिशनेस therefore promotes Eleanor to take revenge on her, which will finally put an end to their friendship. आणि रिव्हेंज दोघींच्या मध्ये निर्माण झाल्यामुळे फायनली काय झालेलं आहे, देअर फ्रेंडशिप एंड झालेला आहे. दोघींमधली मैत्री संपलेली आहे. अँड देअर अकर्स रिव्हेंज बिटवीन एलोनार अँड सुझॅन. द एलोनार अँड Suzanne preferred her own convenience. How was Suzanne? In the summary as well as in the last question, we have seen that Suzanne was very selfish. का बरं सेल्फिश होती ती? बिकॉज शी ऑलवेज प्रिफर्ड हर ओन कन्व्हिनियन्स. फक्त स्वतःची सोय बघायची. विच हायलाइटेड द रियालिटी. आणि त्या ठिकाणाहून फक्त सेल्फिशनेस पाहिल्यामुळं काय होतं, रियालिटी जी आहे तर ती या ठिकाणाहून आपल्याला दिसून आलेली आहे. टू हर, तिच्याबद्दलची रियालिटी. अँड शी गॉट ॲट द एंड what she deserved, which was a gift that she despised. आणि because of selfishness, she lost her gift. स्वार्थीपणामुळे ती तिचं गिफ्ट पण लॉस झालेली आहे. आणि सेकंड थिंग, फ्रेंडशिप सुद्धा ती लॉस झालेली आहे. दॅट इज वाय सेल्फिशनेस इज नॉट इम्पॉर्टंट इन इच वन्स लाईफ. इफ देअर इज अ ट्रू फ्रेंडशिप, खरी मैत्री जर असेल आपल्याला, तर इट शुड बी विदाउट सेल्फिशनेस शिवाय आपली खरी मैत्री असली पाहिजे. एकमेकांना आपण हेल्प केलं पाहिजे, मदत केली पाहिजे, आणि त्यातच खरी मैत्री असते, असं साकी यांना फर या लेसन मधून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. इन दॅट वे दिस इज अबाउट द ड्रॉ कॅरेक्टर स्केच ऑफ सुझॅन अँड एलेनॉर. मागचे क्वेश्चन असतील काही, हा पण क्वेश्चन असेल, तर या दोन्ही क्वेश्चनच्या डिस्कशन मधून तुम्ही खूप सुंदर उत्तर एक्झाम मध्ये लिहू शकता. नाऊ लेट अस सी नेक्स्ट क्वेश्चन. तर आता आपण दुसरा प्रश्न पाहणार आहोत. तर बघा तो कोणता आहे. What comic elements does Saki use to create humor in this story? साकी इज अ रायटर. कॉमिक इलिमेंट्स म्हणजे इलिमेंट्स म्हणजे वैशिष्ट्य किंवा असे काही पार्ट तुम्हाला सांगायचे स्टोरी मधले की दॅट क्रिएट्स कॉमिक ॲटमॉस्फिअर इन द स्टोरी. कॉमिक ॲटमॉस्फिअर्स क्रिएट करणारे काही ह्युमर क्रिएट करणारे काही इन्सिडेंट इव्हेंट असतील त्या स्टोरीमध्ये आलेल्या, तर त्या तुम्हाला काय करायच्या, सांगायच्या. तर बघा, फर्स्ट ॲट ऑल, this question is from the lesson FUR and the writer is Saki. हे तर कंपल्सरी प्रत्येक मध्ये असलं पाहिजे. व्हॉट कॉमिक एलिमेंट्स डज साकी यूज टू क्रिएट ह्युमर इन दिस स्टोरी.
तर कसा ह्युमर क्रिएट झालाय स्टोरीमध्ये किंवा कोणत्या कॉमिक एलिमेंट्सचा वापर केलाय तर बघा, साकी इन दिस शॉर्ट स्टोरी फॉर व्हेरी क्लेव्हरली शोड द रियालिटी ऑफ ह्युमन नेचर. रियालिटी ऑफ ह्युमन नेचर जो आहे तोच या स्टोरीमधून लेखकांना सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर काय रियालिटी आहे बघा ह्युमन नेचरची? ह्युमन नेचर एक तर त्याला फ्रेंडशिप आवडते, आणि जर तो सेल्फिश असेल तर फ्रेंडशिप तो तोडून टाकतो सेल्फिशनेससाठी. एकमेकांना हेल्प ते करत नाहीत. तर हा मानवी स्वभाव आहे आणि तो आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा अनुभवत असतो. आणि तेच ज्या प्रिव्हेलेंट थिंग्स असतात इन द सोसायटी, समाजामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला सराउंडिंग्समध्ये, तर त्याच लेखक त्यांच्या लिखाणामधून सांगत असतात. इन दॅट वे हिअर इन द लेसन साकी also tried to show the reality of human nature where people only care about themselves. This is the fact. People only care about themselves. फक्त लोक काय करतात? स्वतःचा विचार करतात. This is a fact. This is a human nature. Susan should have agreed to do the favor which Eleanor had asked for, as even Eleanor was along doing efforts for her benefit. तर बघा, Susan was at first, Eleanor was ready to set the Uncle Bertram about Susan's gift, but Susan was not ready to go to went with Eleanor to Uncle's house to meet her फ्रेंड हॅरी. तिचा जो मित्र असतो हॅरीला भेटण्यासाठी जायचं असतं, तर सुझॅन काही तयार होत नाही त्या ठिकाणी. त्या ठिकाणून काय लक्षात येतं की देअर फ्रेंडशिप इज नॉट ट्रू. त्यांची मैत्री ही खरी नसते. सुझॅन इज सेल्फिश. सुझॅन सेल्फिश नेचर वॉज दस एक्सपोज ॲट द व्हेरी बिगिनिंग ऑफ द स्टोरी. व्हेरी बिगिनिंग ऑफ द स्टोरी. स्टोरी जेव्हा सुरुवात होते त्याच वेळेला सुझॅनचा सेल्फिश नेचर जो आहे तर तो आपल्याला दिसून येतोय बघा. हेअर ॲज इव्हन एलेनॉर कॅनॉट बी कन्सिडर ॲज अ परफेक्ट ह्युमन बिईंग. आणि एलेनॉर सुद्धा परफेक्ट ह्युमन बिईंग नाहीये बघा. तिला तिच्या प्रियकराला भेटायला जायचं होतं. सुझॅन रेडी नव्हती. म्हणजे एलेनॉरने सुद्धा तिचा प्लॅन चेंज करून टाकला की ती तिच्या अंकलला आता फरबद्दल बोलणार नव्हती. अ परफेक्ट ह्युमन बिईंग ॲज शी शुड नॉट हॅव टेकन सच टाईप ऑफ रिव्हेंज ऑन हर फ्रेंड. मग एखाद्या मैत्रिणीवरती, एखाद्या मित्रावरती असं शत्रुत्व कोणीही करू नये किंवा कोणीही घेऊ नये. कारण का? की ट्रू फ्रेंडशिपमध्ये ह्या गोष्टी येतच नाहीत ना. शी कुड हॅव मेड हर रिअलाइज अबाउट हर मिस्टेक. मग एलोनारने काय करायला पाहिजे होतं की शी कुड हॅव रिअलाइज हर मिस्टेक. तिने सुझॅनला समजून सांगायला पाहिजे होतं की नाही, तुझी हे करते ना ते चुकीचं करते, असं नाही करायला पाहिजे. मैत्रिणीने तिने समजून सांगायला पाहिजे होतं. मग असं करण्याऐवजी तिने काय केलं, डायरेक्ट सगळा प्लॅन चेंज करून तिचं गिफ्ट पण बदलून टाकलं आणि त्यांच्यातली फ्रेंडशिप पण संपलेली आहे. मिस्टेक रादर दॅन सिकिंग आउट सच रिव्हेंज इन विच सी डब्ड बटराम टू हू वॉज नॉट अ फॉल्ट. and Bertram was a very real person. He was very poor person. Poor means by nature. स्वभावाने ते गरीब होते, चांगले होते आणि त्या बिचाराचा याच्यामध्ये काही संबंध नसतो. म्हणजेच लेखकांना याच्यातून काय सांगायचंय की सेल्फिशनेसमुळे काय होतं, कधी कधी बिचारे माणसं सुद्धा त्याच्यामध्ये अडकले जातात. आणि हा प्रकार कोणाच्या बाबतीत झालेला आहे? बटरामच्या बाबतीत झालेला आहे. नाउ लेट अस सी नेक्स्ट पॅराग्राफ. The pathos of human nature is exposed in this story, in which everyone is concerned only about themselves rather than thinking about others. The pathos of human being. मानवी जीवनातली सगळ्यात मोठी सिंपती काय आहे की एव्हरीवन इज कन्सर्न ओनली अबाउट देमसेल्फ. एव्हरीवन ओनली थिंक अबाउट हरसेल्फ, हिमसेल्फ. प्रत्येक जण स्वतःबद्दलच काय करत असतो, विचार करत असतो. रादर दॅन थिंकिंग अबाउट अदर्स. दुसऱ्यांचा विचार करण्यापेक्षा स्वतःचा विचार करतो. ही समाजाची रीत आहे, समाजातली ही पद्धत आहे आणि तीच गोष्ट लेखक आपल्याला ह्या धड्यातून सांगतायत. सुझॅन वॉज बोथ सुझॅन अँड एलेनॉर हॅव बीन पोर्ट्रेड ॲज सेल्फिश वुमन. When the story end, when the story start, at that time Suzanne was very good friend. स्टोरी स्टार्ट झाली त्यावेळेला, बट ॲट द लास्ट टाइम बोथ वेअर व्हेरी सेल्फिश फ्रेंड. जेव्हा स्टोरी संपते त्यावेळेला दोघी जणी काय झालेल्या आहेत, सेल्फिश झालेला आहे. सुझॅन वॉज समवन हू वॉज नॉट सुझॅन वॉज समवन who was not willing to make any sacrifice for others. मग सुझॅन वॉज समवन. मग सुझॅन अशी गर्ल होती, अशी मुलगी होती की हू वॉज नॉट विलिंग टू मेक एनी सॅक्रिफाईस फॉर अदर्स.
सॅक्रिफाईस करणं म्हणजे काय करणं? समर्पण करणं. तर बघा, समाजामध्ये जेव्हा आपण राहत असतो, सॅक्रिफाईस इज अ मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. सॅक्रिफाईस आपल्यामध्ये असलं पाहिजे. दुसऱ्यांना आपण हेल्प केली पाहिजे. व्हेअरएज एलेनॉर वॉज मूव्ड बाय द डिझायर ऑफ रिव्हेंज. एलेनॉरमध्ये सॅक्रिफाईस हा गुण होता, परंतु बिकॉज ऑफ जेलसी, बिकॉज ऑफ सुझॅन्स बिहेवियर विथ हर, शी चेंज हर डिझायर and she take the revenge. So, to such an extent that she forgets that her friend will feel despair on her birthday. मग एलेनारने सुद्धा हा विचार केला नाही बघा, की जर आपण तिचं फर तिला मिळालं नाही तर ती का होईल, नाराज होईल तिच्या बर्थडेला. हा सुद्धा विचार एलेनारने केलेला नाहीये. हाऊ एव्हर एलेनॉर वॉज नॉट कम्प्लिटली ॲट फॉल्ट. तरी सुद्धा एलेनॉरची काही एवढी चूक त्या ठिकाणी नव्हती बघा. परंतु मग हे असंच असतं, आपली चूक नसताना समोरचा चुकताय म्हणून कधी कधी काय होतो, आपण पण चुकतो. त्यातली ही एलेनॉर आहे आणि एलेनॉरच्या बाबतीत तेच झालेलं आहे. म्हणजे ती चांगली आहे, परंतु असं दुसऱ्याला समजून न घेणं किंवा दुसऱ्यांसारखंच आपण वागत गेलो तर आपण पण चुकीचं होऊन जातो. तसंच एलेनॉरच्या बाबतीत झालेलं आहे. शी वुड नॉट इव्हन हॅव थॉट ऑफ टेकिंग रिव्हेंज. तिने शत्रुत्व तिच्याबद्दल करायला नको होतं, पण तिने ते केलेलं आहे. द शॉर्ट स्टोरी हॅड कॅरेक्टर्स विच वेअर जेलस ऑफ इच अदर. This FUR story has some characters and which characters were jealous of each other. तर ते प्रत्येक कॅरेक्टर एकमेकाबद्दल जेलसी करत होते and longed for those things which they could flaunt in the society. आणि अशा काही गोष्टीवरती लक्ष केंद्रित त्यांनी केलंय की समाजामध्ये काही प्रचलित गोष्टी असतात, त्याच त्यांनी या स्टोरीमधून आपल्याला दिसून येत आहेत. कोणत्या प्रचलित गोष्टी? की टू थिंक अबाउट अवर सेल्फ ओनली, स्वतःबद्दल विचार करणं. नेवर हेल्प टू एनीवन, कोणालाही मदत न करणं. ओनली थिंक अबाउट सेल्फिशनेस, स्वार्थीपणा. ह्या समाजातल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला ह्या स्टोरीमधून दिसून येत आहे. दस द स्टोरी हॅज प्रूव्ड टू बी अ रिमार्केबल वन. इन दिस वे स्टोरी इज व्हेरी रिमार्केबल, स्टोरी इज व्हेरी इम्पॉर्टंट वन, इव्हन इन द एक्झाइटिंग टाइम, as one could relate to the selfish nature which human being possesses and the reality is hidden behind the mask. म्हणजे ऍक्च्युअली ह्युमन बिईंग जो आहे तो दिसताना वेगळा दिसतो आणि त्याच्यामध्ये काही गुण असतात. रियालिटी जी आहे ती कशी असते? हिडन असते, लपलेली असते. हेच लेखकांना या धड्यामधून काय करायचंय? समजून सांगायचे. म्हणजे पर्सन समोर दिसताना आपल्याला वेगळा दिसतो आणि त्याचं हिडन रियालिटी मात्र कशी असते? डिफरंट असते. जसं की एलेनॉर आणि सुझॅनचं आपल्याला दिसून आलेलं आहे. द मास्क. आणि मग लेखक म्हणतात की मग हिडन रियालिटी लोकांची वेगळी असते आणि ते मास्क म्हणजे वेगळे चेहऱ्यावरती मास्क लावतात. जसं काय, आय एम व्हेरी गुड पर्सन, आय एम व्हेरी सिम्पथेटिक, आय एम व्हेरी फ्रेंडली, असं लोक दाखवायचा प्रयत्न करतात. पण हिडन रियालिटी मात्र कशी असते? डिफरंट असते. विच दे विअर इन फ्रंट ऑफ द सोसायटी. समाजामध्ये असे लोक आपल्याला दिसतात की फेस इज डिफरंट अँड इनर फिलिंग्स आर डिफरंट. आंतरिक भावना वेगळ्या असतात, चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन कसे असतात? वेगळे असतात. वी आर इन फ्रंट ऑफ द सोसायटी विदाउट रिअलायझिंग द फॅक्ट द रियालिटी कॅन नेव्हर बी हिडन फ्रॉम द वर्ल्ड. आणि जरी आपल्याला समजत असलं की समोरची व्यक्ती अशी आहे तशी आहे, परंतु रियालिटी ही गोष्ट अशी असते की दॅट कॅन नेव्हर बी हिडन फ्रॉम द वर्ल्ड. म्हणजे तुम्ही कितीही खरं वागण्याचा प्रयत्न केला किंवा खोटं वागण्याचा प्रयत्न केला तर ऍक्च्युअल क्वालिटीज ज्या आहेत ना तुमच्या, तर त्या समाजाला दिसल्याशिवाय राहत नाहीत, जगाच्या समोर त्या आल्याशिवाय राहत नाहीत. दॅट इज वाय हिअर रायटर वॉन्टेड टू सेड he wanted to tell us most important thing that we should real in our life. आपण आपल्या जीवनामध्ये कसं असलं पाहिजे? रिअल असलं पाहिजे, हेल्पफुल असलं पाहिजे, त्याचबरोबर ती फ्रेंडली असलं पाहिजे दुसऱ्यासमोर, अँड प्रॉम्प्ट असलं पाहिजे, असंच लेखकांना या लेसन मधून सांगायचे. इन दिस वे दिस इज द एक्सप्लेनेशन ऑफ द क्वेश्चन, व्हॉट कॉमिक एलिमेंट्स डज साकी यूज टू क्रिएट ह्युमर इन दिस स्टोरी. तर बघा मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, समरी पण झाली, काही स्मॉल क्वेश्चन आहेत ते पण आपण पाहिलेले आहेत, ब्रॉड क्वेश्चन सुद्धा आपण पाहिलेले आहेत आणि खूप
म्हणजे मी खूप माझ्या पद्धतीनं खूप छान एक्सप्लेनेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एवढ्या सगळ्या एक्सप्लेनेशनवरती फर या लेसनवरती एखाद्या का होईना प्रश्नाचं उत्तर तुम्हाला एक्झाममध्ये नक्कीच लिहिता येईल. फक्त यू हॅव टू लिसन इट केअरफुली. काळजीपूर्वक तुम्ही ते ऐकायचंय. हँडरायटिंग शुड बी ब्युटिफुल. अक्षर सुंदर काढायचंय. देन अँड देन ओनली यू कॅन गेट गुड मार्क्स. तर बघा नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण सेकंड नेक्स्ट टॉपिक पाहणार आहोत, दॅट इज आफ्टर 20 इयर्स. दिस लेसन इज ऑल्सो व्हेरी गुड. खूप छान लेसन तो आहे. At first we will see summary and then I would like to explain some important question on the lesson in the lesson. If you like my video, please like, share and subscribe. Thank you.